हाय, मी डॉक्टर राजन ठाकूर, ट्रेनर अँड मोटिवेटेड स्पीकर. मित्रांनो, आपण एक मध्ये गप्पा मारताना अन्नाविषयी बोललो की आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे कोणाला सांगायचा अवकाश की लोकांना ते ब्रह्मांड गिळावं असं वाटायला लागतं. मग ते अन्न खावं किती गिळावं याचा काही धर्मंतच नाही. आणि मग होतं कसं की अन्न हे पूर्ण ब्रह्म याप्रमाणे आपण त्या उक्तीप्रमाणे खायला सुरुवात करतो. खरं म्हणजे माहिती आहे का, माणसाला खाण्याकरता जगण्यापेक्षा जगण्यापुरतंच खायला पाहिजे, पण तेवढं कोणी लक्षात ठेवायला तयार नाही. जगण्यापुरतं खायचं म्हटलं ना तर खरी आपल्या शरीराची रिक्वायरमेंट खूप कमी आहे. आणि मग होतं कसं बघा, वारंवार खाणं, नको ते खाणं, आणि होता होता मग वाढता वाढता वाढे लठ्ठपणा. आपला लठ्ठपणा वाढायला लागतो आणि मग आपण इकडे तिकडे शोधायला सुरुवात करतो. तुमचं वजन कमी करायचं आहे का? स्लिम दिसायचं ना तुम्हाला? तुमच्या पोटावरची चरबी घटवायची आहे का? या जाहिराती आपण वारंवार आपल्या आजूबाजूला बघत असतो. हे बघितल्यानंतर असं वाटतं की हे करायला काही हरकत नाही आणि माणूस त्याच्या मागे पळायला लागतो. एक गोष्ट सांगू तुम्हाला, हे जे वजन वाढलं आहे तुमचं, जो लठ्ठपणा आला आहे, तो एका रात्रीत आला आहे का? अजिबात नाही. तो रातोरात जसा आला नाही तसा रातोरात तो जाणार पण नाही. आणि म्हणून आपल्याला अशा जाहिरातींच्या मागे पळण्याची काहीही गरज नाही. असं म्हटलं जातं बघा की स्लो अँड स्टडी विन्स द रेस. आपल्याला सशा कासवाची गोष्ट माहिती आहे. आपल्याला स्लोली गेलं पाहिजे, पण सस्टेनेबल केलं पाहिजे, काहीतरी सस्टेनेबल केलं पाहिजे. इफ यू वॉन्ट टू रिमेन स्लिम फॉर लाईफ टाईम, तर तुम्हाला सस्टेन्ड गोष्टी केल्या पाहिजे, लाईफ टाईमसाठी त्या गोष्टी केल्या पाहिजे. फक्त वजन 4 किलो कमी झालं, एक जाहिरात असते बघा, हे प्रॉडक्ट आमचं वापरा आणि आठवड्यामध्ये 3 किलो वजन कमी करा, 4 किलो वजन कमी करा. लोक वेडासारखं पळतात त्याच्या मागे. वजन होतंही कमी, होणार नाही अशातला भाग नाही, पण ते वजन नंतर टिकतं का हो? मग ज्या सस्टेनेबल गोष्टी नाही आहेत त्या करण्यात काय अर्थ आहे? आता दुसरी गोष्ट, लोक काय करतात, जिम मनापासून जिम करतात, महिने जिम करतात, वजन घटवतात, डाएट, ड्रास्टिक डाएट म्हणूया त्याला आपण, खूप कमी खाणं. जसं आधी खूप खाल्लेलं असतं आता खूप कमी खातात. वजन त्यांनी कमी होईल का बघतात. त्यानंतर सॅलड्स खा, सूप पी, अनेक गोष्टी असं आपण करून पाहतो. या गोष्टी करूनही वजन कमी जे होतं ते तुम्ही 1 किंवा 2 दिवस टाळा, परत पहिल्या पायरीवर येऊन उभं राहतं. म्हणजे आपल्याला त्याच्यातनं सुटका आहे का? नाही. मग तो योग्य मार्ग आहे का? नाही. म्हणजे शांतपणे विचारपूर्वक आणि सातत्याने केलेली कुठली गोष्ट 100% आपल्या शरीरावरती काम करू शकते. आता तुम्ही बघा, अगदी साधी सोपी गोष्ट तुम्हाला मी सांगेन. काही लोक बघा, त्याच्यात अजून एक गोष्ट सांगायची राहिलीच तुम्हाला. काही लोकांना काही जाहिराती अशा वाचलेल्या असतात की पोटाचा आकार कमी करून घ्या, त्याला बॅरोमेट्रिक सर्जरी म्हणतात. पोटाचा आकार कमी केला की असं वाटतं की आपल्याला पोटामध्ये जाणारं अन्न कमी होईल, आणि कमी अन्न साचायला लागलं पोटामध्ये, कमी जायला लागलं की वजन कमी होईल. होतंसुद्धा, त्यानेसुद्धा होतं, नाही असं नाही. पण आपल्या शरीराला आपण इजा करून घेतो की नाही. मोठे मोठे काही असे दिग्गज लोक आहेत की ज्या लोकांना खूप वजन होतं, त्या लोकांनी अन्ननलिकामधली काढून जठरापासून जे काही बायपास सुरू केला आहे तो बायपास मोठ्या आतड्यात नेऊन सोडला आहे. म्हणजे अन्न पोटात नको जायला, वजन नको वाढायला. पण हे किती दिवस होऊ शकतं? खूप दिवस होऊ शकत नाही. म्हणजे ह्या गोष्टींमधनं बाहेर पडणं, यासाठी एक साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. 2 वेळा पोटभर जेवून जर वजन कमी होत असेल तर आवडेल का हो तुम्हाला? अगदी सोपा मार्ग, 2 वेळा जेवण करा आणि आपलं वजन कमी करा. वाईट वाटतं ना की आपल्याला 2 वेळाच जेवायला मिळणार का? पण आपल्या शरीराची, जर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शरीराची गरजच कमी आहे, तर आपल्याला 2 वेळा खाऊन भागणार आहे. मग 2 वेळा खायचं म्हटल्यानंतर एक गोष्ट तुम्हाला स्किप करावी लागणार आहे, तो म्हणजे ब्रेकफास्ट. तुमचा नाश्ता तुम्हाला बंद करावा लागणार आहे. नाश्ता बंद करा, 2 वेळा जेवण करा,
2 वेळा जेवण करताना महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा की दुपारचं जेवण हे साधारणपणे 12 वाजेपर्यंत किंवा 12च्या आत करा आणि संध्याकाळचं जेवण हे 7 वाजेपर्यंत किंवा 7च्या आत करा. वेळा जर तुम्ही पाळल्या तर बरोबर त्यावेळेला भूक लागते. वेळा जर तुम्ही पाळल्या तर पचनसंस्था त्यावेळेला बरोबर ते स्त्राव निर्माण करते की जेणेकरून तुम्ही खाल्लं अन्न तुम्हाला पचतं. आता या 2 वेळा का पाळायच्या? या 2 वेळा जर बरोबर पाळल्या गेल्या तर होतं कसं की आपल्या शरीराला विश्रांती मिळते. तुम्ही 8 तासामध्ये 2दा जेवलात आणि 16 तास पोटाला विश्रांती दिली, मग ते पोट व्यवस्थित काम करणार की नाही? मग पोटात गॅसेस होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही, पोटाचे त्रास होणार नाही, बद्धकोष्ठता होणार नाही. अनेक गोष्टींपासून तो पण फायदा होणारच आहे. नुसतं वजन कमी होईल असं नाही, आपल्याला त्या गोष्टीचा पण फायदा करून घेतला पाहिजे. आपण जे नेहमी खातो की नाही, भाज्या खातो, काकडी खातो, टोमॅटो खातो किंवा आपल्या याच्यामध्ये उसळी खातो, मोड आलेले धान्य खातो, हे सगळं खाल्ल्याने वजन वाढतं का? अजिबात वाढत नाही. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे, आपलं वजन वाढतं कशाने? त्या गोष्टी टाळल्या पण पाहिजेत. वजन वाढतं ते म्हणजे मैद्याचे पदार्थ खाल्ले, वजन वाढणार. तुम्ही साखर खाल्ली, गोड पदार्थ जास्त खाल्ले, वजन वाढणार. नंतर तुमचे उपवासाचे पदार्थ खाल्ले, वजन वाढणार. या गोष्टी टाळा, ह्या गोष्टी कटाक्षाने टाळा. वजन वाढण्याची पुन्हा शक्यता जी असते ती दुरापास्त होत जाते, ती कमी होत जाते. आता जर आपण दीर्घकाळ नुसता ज्यूस घेतला, सूप घेतला तर वजन कमी होईल ना? होईल, पण ते वाढणार परत. म्हणून त्याच्या नादी पण लागू नका. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जशा आहारावरती मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला 2 वेळा जेवायचं आहे, एक वेळचं जे नाश्ता तो आहे तो स्किप करायचा आहे, पण त्याचबरोबर आणखी एक गोष्ट करणं महत्त्वाची आहे, ती म्हणजे किमान 1 तासाचा व्यायाम. मग व्यायाम म्हटलं की त्या व्यायामामध्ये तुमचं चालण्याचा व्यायाम आला, पळण्याचा व्यायाम आला, सायकलिंग आलं, स्विमिंग आलं. तुम्हाला जे शक्य आहे ते करा. सूर्यनमस्कार आले, जे शक्य आहेत, जे पचेल, जे झेपेल तेवढे व्यायाम करा. पण 1 तासाचा व्यायाम सातत्याने करा. असं म्हटलं जातं की चालण्यासारखा व्यायाम नाही, पण ते शक्य असेल तर ते करा, नसेल तर जे तुम्हाला शक्य असेल त्या गोष्टी करा. पण जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टींची सवय लागली पाहिजे. 2 वेळा जेवणाची, 1 वेळा व्यायामाची, ही जी जर सवय लावली, असं म्हटलं जातं की एनिथिंग यू रिपीट फॉर 21 days इट बिकम्स युअर हॅबिट. एखादी गोष्ट तुम्ही 21 दिवस सातत्याने केली की तुमच्या त्या सवयीत रूपांतर होतं आणि मग त्याचा तुम्हाला फायदा व्हायला लागतो किंवा ते अंगवळणी पडतं. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मांड्याच्या पोटऱ्याचे परत काही लोकांमध्ये असतं की मांड्या पोटऱ्यांमध्ये चरबी आहे, ती कशी घालवायची, त्याचे एक व्यायाम प्रकार असतात. तुम्ही जर यूट्यूबवर गेलात किंवा तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला ते व्यायाम प्रकार पाहायला मिळतील. 5-10 मिनटं तो व्यायाम प्रकार जरी केला तरी तुमचं वजन आणि त्या ठिकाणची चरबी कमी व्हायला नक्की मदत होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता ह्या सगळ्या गोष्टींबरोबरच तुम्ही काय करत असता, कुठे ना कुठे काही ना काही वाचत असता. मग त्याच्यामध्ये जाहिराती जशा मी तुम्हाला मगाशी म्हटलं तशा लोकांच्या सक्सेस स्टोरीज वाचता. ज्यावेळी कोणाची सक्सेस स्टोरी वाचता आणि त्याने मोटिवेट होता, करा त्या गोष्टी, वाचा, ऐका, पण ते सस्टेनेबल आहे का? परत एकदा तोच विचार करा की त्या लोकांनी केलेल्या गोष्टी किती दिवस केल्या, कशानंतर त्यांना फायदा झाला आणि त्यांचं आजपर्यंत ते टिकून आहे का? कमी झालेलं वजन टिकलं पाहिजे, ते टिकून आहे का ना हे बघितलं पाहिजे. नुसते प्रोटीन शेक घेतले, मोड आलेले कडधान्य खाल्ले तर आपलं वजन कमी होतं का? नाही. नुसत्या त्याने तुमचं वजन कमी होणार नाही, ते कायमस्वरूपी नसेल. काही औषधं असतात बघा, दीर्घकाळ घ्यावी लागणारे औषधं, दीर्घकाळ घ्यावे लागणारे स्टिरॉइड, COD आहे, पोस्ट हिस्टेक्टमी. हिस्टेक्टमी म्हणजे गर्भाशय काढून टाकणे, गर्भाची पिशवी काढली असेल, अशा काही सर्जरीनंतरसुद्धा वजन वाढतं. त्या लोकांनासुद्धा कालांतराने हेच व्यायाम आणि हीच पद्धत जर वापरली तर त्यांचंही वजन अतिशय चांगल्या रीतीने कंट्रोलमध्ये येऊ शकतं. उपाशी राहून, मन मारून आपलं वजन कमी करण्याचा कुठलाही प्रयत्न कधी करू नका. एक थोडक्यात सांगायचं, सगळ्या गोष्टीचा सारांश म्हणजे 2 वेळा जेवा, पोटभर जेवा, 1 तास व्यायाम करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2 वेळा जेवणाशिवाय तोंड जे उघडाल ते फक्त पाणी पिण्यासाठीच उघडा किंवा बोलण्यासाठी उघडा. बाकीच्या वेळेला पोटाला विश्रांती द्या. तुमचा लठ्ठपणा हा निश्चित पळून जाईल. वजनदार लोकांना माझ्याकडनं शुभेच्छा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा,
आणि लोकांना पण हाच व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.